प्रथम आपल्या चॅनलच्या माध्यमातून माननीय कार्यसम्राट आमदार नितेश राणे साहेब यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा। आज जो आपण विषय आणलात खरं तर आपल्याही खरं तर एक स्वागतच करायला हवा हा विषय जो तुम्ही आणलात की आपण अनुभवलेले आमदार। आम्ही अनुभवलेले आमदार जर सांगायचं झालं तर आपण एक थोड्या वेळात ते होऊ शकत नाही खरं तर, बट एकंदरीत साहेबांनी जो गेल्या 8 वर्षात देवगड कणकवली वैभववाडी मतदारसंघात जो कामाचा एकंदरीत जो व्याप्ती कामाची जे त्यांनी हे केली तर ती वाखाणण्याजोगी आहे। आणि त्या कामाचे एकंदरीत त्यांचे देवगड स्पेसिफिकली देवगडमध्ये जे त्यांचं काम आहे त्या कामासोबत त्यांच्यासोबत आम्ही काम करत असताना खरं तर आम्हाला खूप अभिमान वाटतो की देवगडचं कायापालट जो झाला आहे त्याचं प्रमुख जर कारण असेल तर ते आमदार नितेश राणे साहेब आहेत। म्हणजे पर्यटनदृष्ट्या जी डेव्हलपमेंट देवगडमध्ये जी झाली आहे तर ती फक्त आमदार नितेश राणे साहेबांमुळे झालेली आहे। आणि जो ओव्हरऑल त्यांनी देवगडमध्ये लोकांबरोबरचं त्यांचं असलेलं कॉन्टॅक्ट किंवा हे जे आमच्यासोबतही कार्यकर्त्यांसोबतही असलेलं कॉन्टॅक्ट आणि लोकांसोबतही असलेलं तर ते खरंच खूप एक नेता म्हटल्यानंतर ते खरंच खूप एक वाखाणण्याजोगं आहे। आणि आम्हाला खरं तर खूप छान वाटतं की आमदारांसोबत काम करत असताना। आणि ओव्हरऑल जर विचार केला तर कोणतीही अडीअडचण असू दे, कोणत्याही कार्यकर्त्याची असू दे किंवा कोणत्याही लोकलमधल्या एका स्थानिक ग्रामस्थांची असू दे, तर त्यांचा जो एकंदरीत त्या संदर्भातला जो एक ॲटिट्यूड किंवा एकंदरीत जो अटार असतो तो खूप म्हणजे त्याच्याकडून म्हणजे ते पाहिल्यानंतर आपल्याला देखील वाटतं की आपणही समाजकार्यात त्या पद्धतीनेच एकंदरीत काम करावं। अशा पद्धतीने खूप छान काम करतात आणि त्याच्यामुळे आम्हालाही खूप अभिमान आहे त्यांचा कार्यकर्ता असलेल्याचा। आणि उत्तरोत्तर त्यांना खूप प्रगती हो त्यांची। आणि त्यांना या आपली जी संकल्पना आहे त्या माध्यमातून पुन्हा सांगायचं झालं तर त्यांना एक दीर्घायुष्य लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना। असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा। तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका।